ए तेरी, तुला माहिती आहे का की कंपन्यांमध्ये डेटाची ने-आण करण्यासाठी जास्तीची नेट्स वापरतात म्हणून? जास्तीची नेट्स? तुला खात्री आहे? शेवटी मला काहीतरी असं माहिती आहे जे तुला माहित नाहीये. मला वाटतं तिरी, कंपनी बाहेर डेटा घेऊन जायचं काम एखादा माणूस करत असावा. ते जायांची नेट वापरतात, ज्यामध्ये ते डेटा ठेवतात आणि ठरलेल्या कंपनीमध्ये नेऊन पोहोचवतात. मला वाटतं तिरी, कदाचित ते मासे नेतात तसं करत असतील. ए, एवढं खिदळायला काय झालं? डेटाची माशांसारखी ने-आण, जास्तीची नेट्स. अरे ऐकायलाच कसलं विनोदी वाटतंय हे सगळं. का? कम्प्युटर्सच्या जगात काहीही होऊ शकतं. चल माझ्या बरोबर आणि मला दाखव तू कशाबद्दल बोलतोयस ते. मिरी, तू आणि तुझी कल्पनाशक्ती दोन्ही समजायच्या पलीकडे आहेत. अरे इथे एक्स्ट्रा नेट लिहिलेलं आहे, त्याचा अर्थ जास्तीची नेट्स असा होत नाही. ठीक आहे, माझं परत चुकलं. पण मग ते काय असतं? आपण तुझी जायांची कल्पना वापरू. कल्पना कर की आपण एका पिंजऱ्यात आहोत. नाही नाही, पिंजरा नको, मला नाही आवडत. आ, आ. शांत हो मिरी, आपण फक्त कल्पना करतोय. आता जर सगळे कम्प्युटर्स हे एकमेकांशी एका खासगी नेटवर्कमध्ये जोडलेले असतील तर त्याला इंट्रानेट असं म्हणतात. खासगी नेटवर्क म्हणजे या नेटवर्क मधले कम्प्युटर्स फक्त त्या नेटवर्क मध्ये असलेल्या डेटा आणि साधनांचाच वापर करू शकत असतील. बरोबर मिरी, असे नेटवर्क वापरणाऱ्या कंपन्या वेब पेजेस किंवा वेबसाईट्स बनवतात. कंपनीमध्ये काम करणाऱ्यांसाठी ईमेल, बातमीपत्रके, फाईल शेअरिंग इत्यादी कामांसाठी अशा सुविधा पुरवतात. म्हणजे कंपनीच्या खासगी इंटरनेट सारखे. मगाशी डोक्याला लागल्यामुळे मेंदू बहुधा जागेवर आला तुझा. पण मग जर कंपनीमधल्या युजर्सना बाहेरच्या युजर्सशी किंवा इतर कंपन्यांशी संपर्क साधायचा असेल तेव्हा काय करतात? अरे तेव्हा तर तुझ्या जास्तीच्या नेटचा वापर होतो. आता मला वाटतंय की एक्स्ट्रा याचा अर्थ जास्त होत नसावा. नाही, नक्कीच नाही. असा विचार कर, टाटा मोटर्स सारख्या कंपनीला त्यांचे असंख्य पुरवठादार, विक्रेते, वितरणकर्ते यांच्याशी सतत संपर्कात राहावं लागत असेल. बरोबर. तर अशा वेळी टाटा मोटर्स एक्स्ट्रा नेट तयार करते, ज्याचा वापर करून हे बाकीचे युजर्स टाटा मोटर्स मधील डेटा आणि इतर साधने जसे की निर्मिती प्रक्रियेचे वेळापत्रक वगैरे बघू शकतात आणि त्यानुसार मालाचा पुरवठा करू शकतात. अच्छा, असं आहे होय. मी पूर्णपणे चुकीचाच अर्थ काढला. पुढच्या वेळेपासून मी अर्धवट माहिती वाचण्याऐवजी सगळी माहिती नीट वाचली पाहिजे. नक्कीच, नाहीतर पुढच्या वेळी काय करून बसशील कोणालाच माहित नाही. ए, यावरून मला एक कल्पना सुचलीये. तू इंट्रानेट मध्ये अडकलेला आहेस आणि मी तुला त्रास देणारा एक युजर आहे आणि तू त्याबद्दल काहीच करू शकत नाही. तो ठार वेडा आहे.